नमस्कार मित्र हो, एस व्ही मराठी यूट्यूब चॅनेलवर आपलं हार्दिक स्वागत। मित्र हो, एक आटपाट नगर होतं, तिथं एक कुणब्याची म्हातारी होती। तिला एक सून होती, घरात गाई गुरं होती, ढोरं म्हशी, गव्हाळी मुगाळी अशी दोन वासरं होती। एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला, पहिल्या द्वादशीच्या सकाळी म्हातारी उठली, शेतावर जाऊ लागली। तिने सुनेला हाक मारली, मुली इकडे ये। तशी सून लगेच तिच्याकडे आली। तिने काय म्हणून विचारलं, तेव्हा म्हातारी म्हणाली, मुली मी शेतावर जाते, यायला दुपार होईल, तू असं कर, माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे आणि मुगाळे शिजवून ठेव, असं सांगितलं। आणि हे बोलून ती शेतावर निघून गेली। त्यानंतर सून माडीवर गेली, गहू आणि मूग काढून ठेवले आणि खाली आली, गोठ्यात गेली। गव्हाळे आणि मुगाळी ही दोन वासरं उड्या मारीत होती। ह्या दोन वासरांना तिने ठार मारलं, चिरलं व शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली। दुपार झाल्यानंतर सासू घरी आली, सुनेनं पान वाटलं, सासूनं बघितलं, तांबडं मांस दृष्टीस पडलं। सुनेला तिने हे काय आहे असं विचारलं। सुनेनं सर्व हकीकत सांगितली। सासू घाबरली, न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली, देवापाशी जाऊन बसली, प्रार्थना केली, देवा हा सुनेच्या हातून न कळत अपराध घडला, तिला त्याची क्षमा कर, गायीची वासरं जिवंत कर, असं न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन, असा निश्चय केला। देवापाशी बसून राहिली। देवानं तिला एक निश्चयी पाहिलं, म्हातारीचं निष्कपट अंतकरण देखील देवाला दिसून आलं। पुढं संध्याकाळी गायी आल्या, त्या हंबरडा फोडू लागल्या। तशी देवाला अधिक चिंता वाटू लागली, हिचा निश्चय ढलणार नाही असं देवास वाटलं। मग देवानं काय केलं, गायीची वासरं जिवंत केली। ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली, गायीचे हंबरडे बंद झाले, म्हातारीला आनंद झाला। सुनेला या सर्वांचं आश्चर्य वाटलं, हे कसं झालं, पण काही असो सर्वांना आनंद झाला। नंतर म्हातारीनं गायी गोऱ्यांची पूजा केली, चांगला स्वयंपाक करून त्यांना नैवेद्य दाखविला, देवाचे आभार मानले। सर्व जेवल्यानंतरच ती जेवली। त्या म्हातारीला जसा देव प्रसन्न झाला, जशी ती आनंदी झाली, तसे तुम्ही आम्ही देखील होऊ। ही 60 उत्तराची कहाणी। 5 उत्तरी, देवा ब्राह्मणांच्या द्वारी, पिंपळाच्या पारी, गायीच्या गोठी, सुफळ संपूर्ण।